सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे। सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे। गुड मॉर्निंग. मॉर्निंग मॅडम. गुड मॉर्निंग. ठीक आहे. लास्ट पिरियडला आपण कोणत्या पॉइंटवर होतो ॲनिमल्स क्लासिफिकेशन मध्ये? ओके, फास्ट बोलायचं आहे. ठीक आहे, मी स्क्रीन शेअरिंग करून दाखवते. जेव्हा माझा आवाज येत नसेल तेव्हा सांगायचे. ठीक आहे. हा पॉइंट पाहिले होते. ह्याच्या पुढचेही 3 फायलम पाहिलेले होते आपण, पण त्याचं सिलेंट्रेट्रा आहे नायड्रिया, याचा आपण पूर्णपणे एक व्हिडिओ पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. माझा आवाज येतोय का क्लिअरली सगळ्यांना? माझा आवाज येतोय सगळ्यांना? हो मॅडम. ओके. Sometimes while writing my newsletters, I tend to type so fast that there are spelling errors. Sometimes while writing my newsletters, I tend to type so fast that there are spelling errors or some of my sentences just sound confusing. Phylum Coelenterata or Cnidaria. Animals belonging to phylum Coelenterata are aquatic and mostly occur in marine habitats. Only few coelenterates live in fresh water. The body of these animals is either cylindrical or umbrella-like. If it is cylindrical, it is called polyp, and if it is umbrella-like, it is called medusa. These animals are diploblastic. They show radial body symmetry. They have tentacles bearing cnidoblast surrounding the mouth. These tentacles are useful for capturing a prey, whereas cnidoblasts inject toxins in the body of the prey. Some examples of animals belonging to this phylum are Hydra, Adamsia, that is sea anemone, Physalia, that is Portuguese man of war, Aurelia, that is jellyfish, and corals. Some facts. Colonies of certain cnidarians are found in oceans. Such colonies are called coral reefs. When the coral polyps die, the hard skeleton of polyps is used to make corals or povla. Coral powder is also derived from coral reefs, which is used in Ayurvedic preparations. Come, let us now move to study about the third phylum, that is, phylum Platyhelminthes.
ओके, तर आपण फायलम मोलस्का पर्यंत आलेलो होतो. आपलं प्लॅटी हेलिमेंथिस झालेलं आहे, ॲनेलिडा झालेला आहे, अर्थपोडा ही काल झालेला आहे. ओके, तर आपण जो आलेला आहे ते मोलस्का या फायलम पर्यंत आलेलो होतो. त्या मोलस्का या फायलमची आपण माहिती पाहणार आहोत. अर्थपोडा झालाय ना काल? ए सर नो, बोलायचं अर्थपोडा काल झालेला आहे ना फायलम. माझा आवाज येतोय सगळ्यांना? हो ओके, तर त्याच्यानंतरचा जो त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट आहे मोलस्का, तो पाहणार आहोत. त्याच्या आधी आपण मोलस्काचे हे व्हिडिओ छोटासा आहे तो पाहूया, कारण हे सी वॉटर मध्ये आहेत. मी तुम्हाला हे का दाखवते, ऍक्च्युली याची आपल्याला डिटेल्स माहिती मिळाली पाहिजे. मोलस्का फायलम मधले अॅनिमल्स कशा प्रकारे असतात हे आपल्याला माहिती पाहिजे. ओके, स्क्रीन दिसते का सगळ्यांना? नाही. हे सांगायचं ना मला स्क्रीन दिसत नाहीये म्हणून. जेव्हा तुम्हाला स्क्रीन दिसत नसेल तेव्हा सांगायचंय मला. दिसते मॅडम आता. ओके, तर मोलस्का फायलम मधले अॅनिमल्स कशा प्रकारे दिसतात ते पाहायचे. ओके, आता हे सी मध्ये जे मोलस्का पूर्ण अॅनिमल्स राहतात, म्हणजे काही आपल्याला बाहेरही पाहायला मिळतात. मग त्याच्या पण इन्फॉर्मेशन पाहूया की यांचं बॉडी स्ट्रक्चर कशा प्रकारे असतं. ओके,
phylum Mollusca. Body of these animals is soft and slimy, hence they are referred as mollusca. याची बॉडी सॉफ्ट आणि स्लिमी असल्यामुळे याला मोलुस्का असं रेफर केलेलं आहे. सेकंड लार्जेस्ट फायलम इन एनिमल्स किंगडम, ज्याप्रमाणे फर्स्ट जे सांगितलेलं होतं ते. ओके, 1 मिनिट. बघा, सेकंड लार्जेस्ट फायलम जो आहे तो मोलुस्का आहे. दीज एनिमल्स आर ॲक्वॅटिक ऑर टेरेस्ट्रियल. म्हणजे हे एनिमल्स जास्तीत जास्त पाहायला गेलं तर आपल्याला ॲक्वॅटिक मध्ये पाहायला मिळतात, म्हणजेच वॉटर मध्ये एनिमल्स पाहायला मिळतात. की आता तुम्हाला ज्याप्रमाणे एक व्हिडिओ दाखवला की व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की बऱ्यापैकी जे एनिमल्स प्रेझेंट आहेत फायलम मोलुस्का हे ॲक्वॅटिक एनिमल्स आहेत. ॲक्वॅटिक म्हणजे जे एनिमल्स वॉटर मध्ये लिव्हिंग करतात त्या एनिमल्सला ॲक्वॅटिक एनिमल्स असं म्हटलं जातं. तर त्यातले काही कमी प्रमाणात जे एनिमल्स आहेत ते जमिनीवर राहतात. ओके, नेक्स्ट कॅरेक्टर, बॉडी ऑफ दीज एनिमल्स इज ट्रिप्लोब्लास्टिक. कालच ट्रिप्लोब्लास्टिकचं मी मिनिंग सांगितलेलं आहे तुम्हाला की त्याच्यामध्ये जर्म्स लेअर आहेत, ते 3 जर्म्स लेअर प्रेझेंट आहेत. कोणते 3 जर्म्स लेअर सांगितलेले होते रे? ओके, फास्ट बोलायचे. कोणते 3 जर्म्स लेअर सांगितले होते? त्यासाठी क्रायटेरिया समजून घ्यायचंय. तुम्ही जर क्रायटेरिया समजून घेतला तर तुम्हाला त्याचं मिनिंग समजणार आहे. क्रायटेरिया मध्ये दिलेलं आहे. 3 जर्म्स लेअर कुठले? मेसो, एक्टो आणि एंडो. हे 3 लेअर प्रेझेंट आहेत. तर काय मध्ये डायब्लास्टिक आहे. बॉडी इज दिस एनिमल्स इज ट्रिप्लोब्लास्टिक, eucolement नॉन सेगमेंटेड अँड सॉफ्ट एक्सेप्ट स्नेल. म्हणजे ह्या फायलम मध्ये जो स्नेल एनिमल्स येतो तो सोडून बाकी सगळ्यांचे बॉडी स्ट्रक्चर आहे ते ट्रिप्लोब्लास्टिक आहे, नॉन सेगमेंटेड आहे. ओके, next characteristic, the visceral mass is covered with the mentals. These mentals secrete a hard calcareous cells. ओके, आता इथं जर तुम्ही वरती स्ट्रक्चर पाहिलं तर ते स्ट्रक्चर कसं आहे? हार्ड आहे. बघा, 1 मिनिट मी हे बाजूला. बायवल्व्स. आता हे बायवल्व्स जर स्ट्रक्चर पाहिलं तर वरती जे स्ट्रक्चर आहे ते हार्ड आहे. स्नेल मध्ये जरी पाहिलं तर हे स्ट्रक्चर कसं आहे? त्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते हार्ड आहे. तर विसरल मास इज कवर्ड विथ द मेंटल, ह्यालाच मेंटल म्हटलेलं आहे. दिस मेंटल सिक्रेट अ हार्ड कॅल्सेरस सेल्स. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, these animals are unisexual. फॉर एक्झाम्पल स्नेल. हे जे ॲनिमल्स आहेत ते युनिसेक्शुअलच आहेत. म्हणजेच याचं मिनिंग काय आहे की एकाच ॲनिमल्स मध्ये मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम प्रेझेंट आहे. ओके, आता नेक्स्ट. माझा आवाज येतोय सगळ्यांना? हो मॅडम. आता नेक्स्ट फायलम आहे इचिनोडर्मेटा. आता ह्याची कॅरेक्टरिस्टिक काय आहे? बघा, तुम्हाला सिमेट्रिकल, बायसिमेट्रिकल आणि जे रॅडिकल सिमेट्रिकल याच्यामध्ये स्टारफिशचं एक्झाम्पल घेतलेलं होतं. मग आपण याची कॅरेक्टरिस्टिक पाहूया ह्या फायलमची. Calamus spines are present on the body of these animals, hence they are called the echinoderms. ओके, याच्यामध्ये कॅलरस स्पाइन्स प्रेझेंट आहेत त्या बॉडीमध्ये म्हणून त्यांना इचिनोडर्म्स असं म्हटलं जातं. These animals are found only in ocean. म्हणजे हे ॲनिमल्स आहेत ते ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहेत आणि ते कुठे सापडतात जास्त करून आपल्याला? तर फाउंड ओनली इन ओशियन. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक, eucolement and it is radial symmetrical. रेडियल सिमेट्रिकल मध्ये मी तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं होतं स्टारफिश, की याच्यामध्ये सेंटर ऍक्सेस मध्ये तुम्ही कितीही लाईन वडल्या तर त्याचं काय होतंय? तर सिमिलरली पार्ट होते.
ओके, तर फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला इथे दाखवतेच. आता याचे सिमिलर पार्ट कसे दाखवलेले होते, या पद्धतीने दाखवलेले होते. सॉरी, ही लाईन जरा हे गेली. ओके, म्हणजे असे पार्ट पाडले की काय होतात, त्याचे जे पार्ट आहेत ते सिमिलरली डिवायडेड होतात. ओके, सो they perform the locomotion with the help of the 2 feet. 2 feet are also useful for the capturing the prey. ओके, आता ह्याच्यामध्ये 2 feet स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही अॅनिमल्स मध्ये जर पाहिलं तर त्या 2 feetचा यूज कशासाठी केला जातो, जे इन्सेक्ट येतात ते इन्सेक्ट कॅप्चर करण्यासाठी. ठीक आहे, कॅप्चर करण्यासाठी यूज केला जातो. सो 2 feet आर ऑल्सो यूज फॉर द कॅप्चरिंग द प्रे. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, these animals have the good ability of the regenerations. आता ह्या अॅनिमल्स मध्ये गुड कॅरेक्टरिस्टिक कोणते आहे, तर रिजनरेशन, रिप्रोडक्शन जे करतं त्यालाच आपण इथे रिजनरेशन असं म्हटलेलं आहे. नेक्स्ट, these animals are इनसेक्शुअल. फॉर एक्झाम्पल स्टारफिश आहेत. इथे दुसरंही एक्झाम्पल दिलेलं आहे, सी कुकुंबर. ओके, सी अर्चिना आणि स्टारफिश. आपण आता नेक्स्ट फायलम पाहूया. ओके, आता ह्याच्यामध्ये नेक्स्ट फायलम आहे हेमिकॉर्डेटा. ठीक आहे, हेमिकॉर्डेटाच आपण हे पाहूया. ओके, बघा आता हेमिकॉर्डेटा याचे कॅरेक्टरिस्टिक काय आहेत. बॉडी ऑफ these animals is divided into 3 parts. Okay, body of animals is divided into 3 parts. Okay, आता इथे जर तुम्ही अॅनिमल्स पाहिलं तर त्या अॅनिमल्स मध्ये 3 पार्ट मध्ये डिवायडेड केलेली दिसते. प्रोबेसिक, कॉलरा अँड ट्रंक. ओके, मग बॉडी किती पार्ट मध्ये डिवायडेड केलेली आहे ह्या फायलम मधले, तर बॉडी आर डिवायडेड इंटू 3 पार्ट, प्रोबेसिस, कॉलर्स अँड ट्रंक्स. Okay, next characteristic, notochord is present in the proboscis region only, hence they are called the hemichordata. Okay, बघा आता नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक आहे, these animals are also called as the acron worms. These are marine animals. Marine and aquatic animals सेम वर्ड आहे, लक्षात घ्या की जे अॅनिमल्स ओनली वॉटर मध्ये लिव्ह करतात त्यांना आपण मराइन अॅनिमल्स म्हणतो. ठीक आहे, सो दीज आर द मराइन अॅनिमल्स लिव्ह इन द बरो इन द सँड. ओके, बघा आणि काही वेळा ते कुठे राहतात, बोरोस इन सँड, म्हणजेच वाळूमध्ये जो आपण काय म्हणतो असं बिल करून आतमध्ये राहतात त्यालाच आपण लिव्ह इन द बोरो इन सँड. दे आर द इनसेक्शुअल ऑर सम मे बी हर्मॅफ्रोडिएट. ओके, आता इथे एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, अॅनिमल्स इन फायलम हेमिकॉर्डेटा. तर त्याच्यामध्ये जे डायग्राम मध्ये प्रेझेंट दाखवलेलं आहे, प्रोबेसिस, कॉलेरा अँड ट्रंक. ओके, तर हे मेन पार्ट आहेत बॉडीचे. आणि फायलम हेमिकॉर्डेटा हे अॅनिमल्स 3 साइडनी काय होतात, डिवायडेड होतात. ओके, आता नेक्स्ट बघा फायलम आहे कॉर्डेटा. आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की सब किंगडम, आता सब किंगडम आणि किंगडम. आता मला फर्स्ट हे सांगा, आपण सब किंगडम अॅनिमल्स पाहिलेले आहे, तर त्याच्यामध्ये सब किंगडम कोणते सांगितलेले आहेत रे. ओके, फास्ट बोलायचंय, इथंच फक्त आपला प्रॉब्लेम होतो.
बघा आपण पहिला जो किंगडम अॅनिमिला त्याच्या सब किंगडम मध्ये पाहिलेला आहे तो क्वाड्रेटा, त्याच्यामध्ये काय असतं नॉन क्वाड्रेटा पाहिलेलं आहे. ओके, आता सेकंड सब किंगडम पाहणार आहोत क्वाड्रेटा. बघा इथे लक्षात घ्या, ऍक्च्युली इथे तुमचं जमलिंग होणार आहे की इथं फायलम दिलेलं आहे, पण सब किंगडम प्रमाणे जर पाहायला गेलो तर तुम्हाला मेन डायग्राम जर दाखवायची झाली तर बघा तुमच्या बुक मध्ये मी इथे दाखवते. ठीक आहे, माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतोय का? बघा आता क्लासिफिकेशन. ओके, तर क्लासिफिकेशन मध्ये बॅक येते म्हणजे तुम्हाला आपण ऍक्च्युली कुठे जाणार आहोत ते लक्षात येईल. आता किंगडम अॅनिमिला, त्याच्यामध्ये सब किंगडम आपण नॉन क्वाड्रेटा मध्ये हे सगळे झालेले आहेत. आता सब नॉन क्वाड्रेटा कम्प्लीट झालेलं आहे, पण किंगडम अॅनिमिला मध्ये सेकंड किंगडम जो आहे क्वाड्रेटा त्याच्यामधला फर्स्ट फायलम आपण क्वाड्रेटा हा पाहणार आहोत. ओके, आता क्वाड्रेटा पाहत असताना त्याच्यामध्ये जे डिव्हिजन केलेलं आहे 3 सब फायलम आहेत. लक्षात घ्या, नॉन क्वाड्रेटा मध्ये फक्त आपण ओनली फायलम पाहिलेले आहेत. तर आता सब किंगडम क्वाड्रेटा मध्ये फर्स्ट आपण काय पाहणार आहोत तर क्वाड्रेटा पाहणार आहोत. ठीक आहे, बघा आपण नेक्स्ट ह्याला जाऊया. ओके, 1 मिनिट. ठीक आहे, आता सब किंगडम क्वाड्रेटा मधला जो पहिला फायलम आहे क्वाड्रेटा म्हणजे ओनली वनच फायलम आहे. तर ह्या क्वाड्रेटा फायलम मध्ये जे एनिमल्स येतात त्याचे कॅरेक्टरिस्टिक काय आहे ते आपण पाहणार आहोत. ओके, दीज एनिमल्स हॅव सपोर्टिंग नोटोकॉड इन देअर बॉडी. तर सब किंगडम नॉन क्वाड्रेटा मध्ये त्याच्यामध्ये नोटोकॉड हे अबसेंट असतं, हे लक्षात ठेवा, कारण त्या फाईल मधले जेवढे एनिमल्स पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये नोटोकॉड प्रेझेंट नाही. तर आता आपण सब किंगडम सेकंड क्वाड्रेटा पाहतो त्याच्यामध्ये नोटोकॉड्स प्रेझेंट आहे. हा सगळ्यात मेन डिफरन्स आपल्याला लक्षात ठेवायचा. आतापर्यंत पाहिलेल्या फायलम मध्ये नोटोकॉडचा कुठे उल्लेख आला होता का? नव्हता आला, कारण आपण सब किंगडम नॉन क्वाड्रेटा ह्या सब किंगडम मधले फायलम पाहत होतो. ओके, आता सब किंगडम सेकंड क्वाड्रेटा त्याच्यामधला फायलम म्हणजेच क्वाड्रेटा पाहतोय, याच्यामध्ये नोटोकॉड सर्व एनिमल्स मध्ये प्रेझेंट असतो. ओके, आता ह्याच्यामध्ये नोटोकॉड मध्ये पण डिफरन्स येणार आहे, पण तो पुढे पाहणार आहोत आपण. ओके, so the most important characteristic of the quadrata is the animals have the supporting notochord in their body. Okay, next characteristic, notochord is present in body during at least any development stage. Okay, the pharyngeal gills slit are present in the body during at least any development stage. Heart is present on the ventral side of the body. Single tubular spinal cord is present on the dorsal side of the body. Okay, here is the most important characteristic, notochords. Okay, pharyngeal gills, hearts, single tubular spinal cord present. Okay, here most important, ventral side is present is heart and dorsal side present tubular spinal cord. Okay, here most important ventral side and dorsal side. Okay, phylum Chordata are classified into 3 subphylums. Okay, phylum Chordata are classified into 3 subphylums. Okay, see the forward side. Okay, phylum Chordata consists of the 3 phylum. These are the first phylum is the subphylum. First is the second is the Cephalochordata.
and third is Chordata. ओके, तर फायलम कॉर्डेटा सब फायलम येतात. त्या 3 सब फायलम मधला पहिला फायलम आहे तो युरोकॉर्डेटा, सेकंड सब फायलम आहे सेफलोकॉर्डेटा आणि थर्ड आहे तो वर्टेब्रेटा. ओके, आता याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते आपण काय करणार आहोत, पुढे पाहणार आहोत. ओके, बघा आता याच्यामध्ये जो सब फायलम आहे युरोकॉर्डेटा हे आपण काल पाहिलेलं आहे. इन्फॉर्मेशन सगळे आठवते का तुम्हाला? आपण इन्फॉर्मेशन पाहिलेली. ए सर नो? ओके, फास्ट बोलायचं पाहिजे. ओके, तर बघा वन्स अगेन तीच इन्फॉर्मेशन तुम्हाला मी फास्ट दाखवते. When's the last time you seriously thought about your browser? Does it look like this? With Chrome, ads and trackers are every. ओके, सगळ्यांना व्हिडिओ दिसतोय का? हो मॅडम. ओके, फास्ट आणि इन्फॉर्मेशन करेक्टली समजून घ्या. मी सांगणारच आहे की इन्फॉर्मेशन मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि याच्याबरोबर कॅरेक्टरिस्टिक पण लिहा तुम्ही सगळ्यांनी. Phylum Chordata. All animals belonging to phylum Chordata have supporting notocode in their body. Some important characters of this phylum. ओके, बघा फायलम कॉर्डेटा मध्ये मेन कॅरेक्टरिस्टिक आहे सपोर्टिंग नोटोकॉड. तर पहिल्याच लेक्चरला मी नोटोकॉड कुठे प्रेझेंट असतं ते तुम्हाला दाखवलं होतं. सब किंगडम कॉर्डेटा मध्येच फायलम कॉर्डेटा आहे. तर फायलम कॉर्डेटा मधल्या अॅनिमल्स मध्ये मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक आहे की या अॅनिमल्स मध्ये नोटोकॉड्स हे प्रेझेंट असतं. ओके, Notocode is present in their body during at least any developmental stage. Pharyngeal gill slits are present in the body during at least any developmental stage. Heart is situated on the ventral side of their body. Phylum Chordata is divided into 3 subphyla: Urochordata, Cephalochordata, and Vertebrata. Come, let us discuss about each of these subphyla one by one in brief. Subphylum Urochordata. ओके, आता याच्यामध्ये बघा युरोकॉर्डेटा काय आहे की फायलम कॉर्डेटा मधला पहिला सब फायलम आहे तो युरोकॉर्डेटा आहे. Urochordates are marine animals. Their body is covered by skin test or tunic. In Greek, aura means tail. Larvae of animals belonging to this subphylum have notocode in the tail region only. ओके, बघा इथं मेन कॅरेक्टरिस्टिक काय आहे कॉर्डेटा मध्ये, तर नोटोकोड. आता फायलम युरोकॉर्डेटा मध्ये नोटोकोड जे प्रेझेंट आहे ते इथे दाखवलेले आहे. ओके, टेल रिजनला. Hence, they are called urochordates. Larvae of these animals are freely swimming and metamorphose into adults after settling down at the bottom of the sea. Generally, these animals are hermaphrodites. Some examples of animals belonging to this subphylum are Herdmania, ओके, बघा आता आपण याची जी कॅरेक्टरिस्टिक आहे ती फास्ट मध्ये पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याची जी कॅरेक्टरिस्टिक आहे, युरोकॉर्डेटा अॅनिमल्स मराइन अॅनिमल्स आहेत, म्हणजे ते ओनली लिव्हिंग इन द वॉटर्स. ओशन मध्ये आपल्याला शक्यतो जास्त करून हे अॅनिमल्स सापडतात. देअर बॉडी कवर्ड विथ द स्किन लाईक
टेस्ट. ओके, मगाशी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं स्किन लाईक टेस्ट और ट्रेनिंग. Larvae of these animals are freely swimming and notochord is present only tail regions of the larva. Hence, they are called as the urochordata. Urochordata का म्हटलेले? Notochord हे tail region पासून present असतं larva मध्ये, म्हणून त्याला urochordata म्हटलेले. Generally, these animals are the hermaphrodite. आता hermaphroditeचं मीनिंग काय सांगितलेलं आहे तुम्हाला? की ज्या अॅनिमल्स मध्ये फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम एकाच अॅनिमल्स मध्ये जर प्रेझेंट असेल तर त्याला आपण हर्माफ्रोडाइट असं म्हणतो. ओके, तर तेच तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. आपण नेक्स्ट त्याच्यावरचं जे आहे ते पाहूया. Doliolum and हे Oikoplura. एक्झाम्पल आहेत त्याचे. Subphylum Cephalochordata. आता सेकंड जो फायलम आहे सेफेलोकॉर्डेटा तो आपण इथे पाहणार आहोत. कॅरेक्टरिस्टिक केअरफुली लिसन करा म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल. Animals belonging to this subphylum are small fish-like marine animals. The notochord is present throughout their body length. Their pharynx is very large and is perforated by numerous gill slits. These animals are unisexual. A common form that belongs to this subphylum is Amphioxus. Subphylum Vertebrata. ओके, आता आपण याच्यामध्ये आता बघा सब फायलम सेफेलोकॉर्डेटा याच्यामधले जे कॅरेक्टरिस्टिक सांगितलेले ते सेम आहेत. दीज आर द स्मॉल फिश लाईक अँड मराइन एनिमल्स. ओके, सेकंड कॅरेक्टरिस्टिक नोटोकॉर्ड इज प्रेझेंट थ्रू आउट द बॉडी लेंथ. बघा मी तुम्हाला सांगितलं की सब किंगडम फायलम कॉर्डेटा मध्ये जे सब किंगडम बोललेले मी ते सब किंगडम क्वाड्रॅटा मध्ये जो सब फायलम सेफेलोकॉर्डेटा येतो तर सब किंगडम क्वाड्रॅटा मध्ये येणाऱ्या सर्व अॅनिमल्स मध्ये नोटोकॉर्ड प्रेझेंट असतो. फक्त त्या नोटोकॉर्डच्या जागी काही रिप्लेस झालेले आहेत ते पुढे अॅनिमल्स सांगितले जाणार आहेत. हे जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते मेन आहे, लक्षात घ्या. नोटोकॉर्ड इज प्रेझेंट थ्रू आउट द बॉडी लेंथ, म्हणजे बॉडी लेंथ प्रमाणेच त्याच्यामध्ये काय आहेत नोटोकॉर्ड प्रेझेंट आहेत. सेकंड, आता फिश आलेत म्हटलं, फिश म्हटलं की फॅरेंजल गिल्स हे प्रेझेंट असतात. फॅरेंक्स इज द व्हेरी लार्ज कंटिन्यू गिल स्लीट. आता फॅरेंक्स गिल इथे मोठ्या प्रमाणात दाखवलेले आहेत. सो नेक्स्ट इज द दीज एनिमल्स आर द युनिसेक्शुअल. फॉर एक्झाम्पल एम्पेक्स. द नेक्स्ट जी कॅरेक्टरिस्टिक आहे ते आपण पाहणार आहोत. आता ही मोस्ट इम्पॉर्टंट आहे बघा, सब किंगडम फायलम वर्टेब्रेटा. आता वर्टेब्रेटा जो फायलम थर्ड आहे याच्यामध्ये क्लास जे आहेत ते 6 डिवायडेड होतात. तर आपण ते पुढे पाहणार आहोत. पण जे फायलम वर्टेब्रेट मध्ये येतात त्यांची कॅरेक्टरिस्टिक कशी आहे ते आपण फर्स्ट पाहूया. तर फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक आहे नोटोकॉर्ड इज रिप्लेस बाय द वर्टेब्रल कॉलम. आता याच्यामध्ये जे नोटोकॉर्ड अॅनिमल्स मध्ये जे प्रेझेंट आहे त्याच्या जागेवर काय प्रेझेंट आहे तर वर्टेब्रल कॉलम्स प्रेझेंट आहेत, लक्षात घ्या. आता जर तुम्ही पाठीमागच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं फिश स्ट्रक्चर मध्ये तर इथे जे आहे ते काय आहेत नोटोकॉर्ड प्रेझेंट आहेत. पण ह्या नोटोकॉर्डच्या जागेवर पुढे काय प्रेझेंट आहे तर याच्यामध्ये नोटोकॉर्ड रिप्लेस करून, ओके 1 मिनिट मी खाली लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. की तो वर्टेब्रेट मध्ये मेन पॉइंट लक्षात ठेवायचा आहे की जो नोटोकॉर्ड आहे तो रिप्लेस करून त्या जागेवर काय असतो वर्टेब्रल कॉलम. आता याच्यामध्ये एक्झाम्पल घ्यायचं झालं तर ह्युमन जे आहेत त्यांच्यामध्ये वर्टेब्रल कॉलम्स प्रेझेंट आहेत, नोटोकॉर्ड नाहीयेत, लक्षात घ्या. तर रिप्लेस करून काय प्रेझेंट आहे तर वर्टेब्रल कॉलम प्रेझेंट आहेत. हेड इज द वेल डेव्हलप्ड. ओके, यांचं जे हेड डेव्हलप असतं अॅनिमल्सचं ते वेल डेव्हलप्ड असतं.
ब्रेन इज प्रोटेक्टेड बाय द क्रॅनियम. तर फॉर एक्झाम्पल फायलम वर्टेब्रेटचे कॅरेक्टरिस्टिक लिहित असताना आपण स्वतःलाच लक्षात घ्यायचं आणि लक्षात घेत असताना त्याच्यावरून तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक लक्षात येईल. हेड इज द वेल डेव्हलप्ड. नेक्स्ट कॅरेक्टर, ब्रेन इज प्रोटेक्टेड बाय द craniums. सब कॉर्डेटा आर जॉलेस. म्हणजे जो आपला जबडा असतो तोंडातला तो काही अॅनिमल्स मध्ये नसतो. ओके, द सम कॉर्डेटा आर जॉलेस. फॉर एक्झाम्पल अगस्ता, whereas the some are the with jaw. काही अॅनिमल्स मध्ये जॉ प्रेझेंट असतो. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक आहे एंडोस्केलेटन इज द आयदर कार्टिजिलियस ऑर द बोनी. म्हणजे याच्यामध्ये जे स्केलेटनचं स्ट्रक्चर आहे ते कार्टिजिलियस अँड बोनी स्ट्रक्चर आहे. ओके, आता सब फायलम वर्टेब्रेटा याच्यामधलं जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते आपण आत्ताच पाहिलेलं आहे. आता याचं क्लासिफाय जे केलेलं आहे ते आपण पुढे पाहूया. आता सब फायलम वर्टेब्रेटचा क्लासिफिकेशन 6 याच्यामध्ये केलेलं आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही पाहिलं इथे तर तुमच्या लक्षात येईल. सब फायलम वर्टेब्रेटा आहे तो इथे तुम्हाला क्लासिफाईड 6 क्लास मध्ये केलेला आहे. आपण हे जे 6 क्लास आहेत ते पाहूया. मतलब जो फर्स्ट क्लास आहे तो कोणता आहे तेही आपण इथे पाहणार आहोत. बघा इथे 6 क्लास तुम्हाला आलेले दिसतील. ओके, माझा आवाज येतोय सगळ्यांना क्लिअरली? हो मॅडम. ओके, बघा आता याच क्लासचं किंवा सब फायलम वर्टेब्रेटचं जे क्लासिफिकेशन केलेलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहूया, म्हणजे तुम्हाला एक्सप्लेनेशन अजूनही चांगल्या प्रकारे समजेल. आणि कॅरेक्टरिस्टिक लिहून घ्यायचे, कारण तीच कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला मी इथे डबल सांगते, सेम तेच आहे, त्याच्यापेक्षा काहीही वेगळं नाहीये. आणि मी तुम्हाला आधीही लिहायला सांगितलेलं होतं हे कॅरेक्टरिस्टिक. Or craniata. In animals that come under subphylum Vertebrata, code is replaced by the vertebral column. Due to the presence of a vertebral column, this subphylum derives its name Vertebrata. All vertebrates have a well-developed brain. This brain is protected by a cranium. These animals have an endoskeleton which is either cartilaginous or bony. Some chordates do not have a jaw. Such chordates belong to superclass Agnatha. On the other hand, chordates which have a jaw belong to superclass Gnathostomata. Subphylum Vertebrata is further subdivided into 6 classes. Class Cyclostomata, Class Pisces, Class Amphibia, Class Reptilia, Class Aves, Class Mammalia. Come, let us study about each of them one by one. Class Cyclostomata. This class comprises jawless vertebrates. These vertebrates have mouths provided with suckers. Their skin is soft, slimy, smooth, and scaleless. They have no paired appendages. Their endoskeleton is cartilaginous. Most of the animals of this class are ectoparasites. Some examples of animals that belong to this class are petromycin and myxine. ओके, बघा सब फायलम वर्टेब्रेट मध्ये आपण फर्स्ट क्लास कोणता पाहिलेला आहे तर सायक्लोस्टोमेटा हा जो आहे तो आपण फर्स्ट क्लास पाहिलेला आहे. तर सायक्लोस्टोमेटा मध्ये तुम्ही डिटेल्स मध्ये इंटरनल जे स्ट्रक्चर आहे ते पाहिलेलं आहे. दीज एनिमल्स हॅव द जॉलेस माउथ, म्हणजे त्यांच्यामध्ये जॉ प्रेझेंट नसतो. ओके, सेकंड कॅरेक्टरिस्टिक काय पाहिलेले, देअर स्किन इज द सॉफ्ट अँड विदाउट एनी स्केल.
जी स्किन आहे ती सॉफ्ट आहे आणि एनी स्केल. पेअर्ड अपेंडिक्स आर द अब्सेंट. ह्या अॅनिमल्स मध्ये अपेंडिक्स अब्सेंट आहेत. मोस्ट ऑफ द अॅनिमल्स आर द एक्टोपॅरासाइटिक. म्हणजेच साईडला जे एक स्ट्रक्चर आहे, मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले की त्या अॅनिमल्स मध्ये एक्टोपॅरासाइट हे प्रेझेंट असतं. फॉर एक्झाम्पल पॅट्रोमायझोन्स, हे आपण इथे एक्झाम्पल दिलेले व्हिडिओमध्ये. 2 अजूनही तुम्हाला एक्स्ट्रा एक्झाम्पल दिलेले आहेत. तर आपण नेक्स्ट जी कॅरेक्टरिस्टिक आहे ती पाहूया. Class Pisces. ओके, पूर्ण केअरफुली पहा, कारण मी तुम्हाला जेव्हा माझ्या स्लाइडद्वारे दाखवते तेव्हा एवढं अॅनिमेशननी नाही दाखवलं, पण तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी एवढं अॅनिमेशन दाखवलेलं आहे, कारण आपण ओसियन मध्ये एवढं डिटेल्स माहिती पाहायला जात नाही. ओके, तर प्रत्येकाचे कॅरेक्टरिस्टिक समजून घेण्यासाठी आपल्याला ऍक्च्युली ते कसे लिव्हिंग थिंग्स करतात, त्यांचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे हे दाखवण्यासाठी मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. Are cold-blooded animals. Poikilotherms are animals whose body temperature varies as per the temperature of the surrounding environment. These animals are exclusively aquatic, living in marine and fresh waters. They have a spindle-shaped body to minimize resistance in water. They have paired or unpaired fins for swimming. The tail fin is used for changing the direction or steering while swimming. Their exoskeleton is in the form of scales, which gives a rough appearance to their skin, while their endoskeleton is either cartilaginous or bony. These animals possess gills for respiration. Some examples of animals that come under class Pisces are rohu, pomfret, seahorse, shark, electric ray, and stingray. ओके, क्लास वाईज याच्या मधलं जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते आपण पाहूया. बघा, क्लास स्पायसी मध्ये पहिलं कॅरेक्टर आहे, दीज आर द क्लोड ब्लडेड aquatic animals. हे हे अॅनिमल्स वॉटर मध्ये लिव्हिंग करतात. मराइन्स, ओके, ओशियन्स, सी. तर हे अॅनिमल्स आहेत ते कोल्ड ब्लडेड आहेत. सो फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक इज क्लोड ब्लडेड aquatic animals. Second characteristic, the body is the spindle shape to minimize the water resistance. आता स्पिंडल शेप त्यांनी हे तिथे दाखवलं होता. स्पिंडल शेप म्हणजे हा जो शेप आहे, म्हणजे वॉटर येतं त्या वॉटरला रेजिस्टंट करण्यासाठी याचं जे स्पिंडल शेप आहे ह्या पद्धतीने त्याचं बॉडीचं स्ट्रक्चर असतं. ठीक आहे. Body spindle shape is the minimize the water resistance. Next characteristic, they have the paired and unpaired the fins for the swimming. याच्या पेअर दाखवलेले आहेत. काही फिश मध्ये किंवा काही अॅनिमल्स मध्ये पेअर्स असतात किंवा अनपेअर द फिन्स असतात. ओके, नेक्स्ट, आणि ह्या फिनचा यूज कशासाठी केला जातो तर स्विमिंग साठी केला जातो. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक आहे रेस्पिरेशन साठी त्यांना गिल्स प्रेझेंट असतात. हे गिल्स जे आहेत ते इथे प्रेझेंट आहेत. ओके, फॉर एक्झाम्पल इथे शार्क दिलेला आहे क्लास स्पायसिसचे. इथे तुम्ही जर पाहिलं तर त्याच्या अजूनही एक्झाम्पल आहेत. My job is to make college easier because students have a lot on their. Class Amphibia. These animals in their adult life. ओके, माझा आवाज येतोय सगळ्यांना? हो. जिथे येत नसेल तिथे सांगायचं, नाहीतर मी एकटी सांगत जायची पुढे. Live in water as well as on land. Therefore, these animals are called amphibians. In water, they breathe through skin, and on land, they breathe through lungs. Thus, we can say that amphibians perform aquatic as well as aerial respiration. On the other hand, larvae of amphibians lead only an aquatic life. They breathe through their gills. In amphibians, exoskeleton is absent
but their skin has mucus glands which keep the skin moist and slimy for respiration. They have 2 pairs of appendages. Their digits are without claws. Neck is absent in amphibians. Their eyes are prominent with eyelids. They do not have external ear, but tympanum is present. Frog, toad, and salamander are some examples of amphibians. ओके, क्लास अँफिबियनचं आपण कॅरेक्टरिस्टिक पाहूया. ओके, बघा क्लास अँफिबियनची आपण तर कॅरेक्टरिस्टिक पाहिलेलीच आहे. पुन्हा एकदा फास्ट मध्ये पाहूया. These animals are the strictly aquatic during the larva life and performs the only aquatic respirations. They can be live in water as well as on the lands. आता amphibians जे क्लास आहे त्या क्लास मध्ये येणारे अॅनिमल्स वॉटर मध्ये पण लिव्ह करतात आणि लँड मध्येही करतात. पण काही अॅनिमल्स आहेत ते ओनली वॉटर मध्ये राहतात, पण शक्यतो जे आहेत ते वॉटर मध्ये आणि लँड मध्ये राहतात ह्या क्लास मधले अॅनिमल्स. ओके, लक्षात घ्यायचं अँफिबियन्स या क्लास मधले जे अॅनिमल्स आहेत ते ॲक्वॅटिक अॅनिमल्स पण आहेत आणि लँड लिव्हिंग पण अॅनिमल्स आहेत. तर यांचं जे रेस्पिरेशन आहे ते रेस्पिरेशन आहे ते कसं आहे ॲक्वॅटिक ॲज वेल ॲज द एरियल. म्हणजे लँड वरती राहिल्यानंतर आपण ज्याप्रमाणे लंगनी रेस्पिरेशन करतो त्याचप्रमाणे ते लँड वरतीही रेस्पिरेशन करतात आणि वॉटर मध्ये राहिल्यानंतरही रेस्पिरेशन करतात. म्हणून यांचं रेस्पिरेशन आहे ते 2 डिव्हिजन मध्ये होतं. ॲक्वॅटिक रेस्पिरेशन पण होतं आणि एरियल रेस्पिरेशन. आता एरियल रेस्पिरेशन म्हणजे काय, तर जेव्हा ते लँड वरती येतात, जमिनीवरती येतात, तेव्हा जे रेस्पिरेशन करतात त्यांना एरियल रेस्पिरेशन असं म्हटलं जातं. लक्षात घ्या. तर वॉटर मध्ये जेव्हा ते रेस्पिरेशन करतात त्यांना तेव्हा ॲक्वॅटिक रेस्पिरेशन असं म्हणतात. तर क्लास अँफिबियामध्ये जे अॅनिमल्स आहेत ते वॉटर मध्ये पण लिव्ह करतात आणि लँड मध्ये पण लिव्ह करतात. सो the life can be performed the aquatic as well as the aerial respirations. Okay, the skin is usually kept the moisture for the respirations. आता मगाशी जे डायग्राम दाखवलेली आहे की ह्यांची जी स्किन आहे ती मॉइस्ट फॉर द रेस्पिरेशन, जेव्हा रेस्पिरेशन करत असतात तेव्हा त्यांची मॉइश्चर असते. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, नेक इज अबसेंट, आयज आर द प्रोडोमिनेंट विथ द आयलिड. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्यांना नेक जे आहे ते काय आहेत अबसेंट आहे. आणि त्यांचे आईज जर पाहिले तर आईजचं स्ट्रक्चर बघा, आईज कसं आहे प्रोडोमिनेंट विथ आयलिड्स. ओके, तर फॉर एक्झाम्पल इथे आहे फ्रॉग, टोड्स. ओके, तर आपण नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक म्हणजेच आपण नेक्स्ट क्लास पाहूया. Class Reptilia. Animals of class Reptilia are cold-blooded and mostly terrestrial. According to the course of animal evolution, these are the first true terrestrial animals with creeping movements. They creep on the land as their body cannot be lifted up. Their skin is dry and scaly. Neck is present between head and trunk. External ear is absent in these animals. Digits are provided with claws. The common forms of this class are tortoise, lizard, and snake. Some ओके, ही कॅरेक्टरिस्टिक समजली का सगळ्यांना? are tortoise, lizard, and snake. Some facts. Digits are provided with claws. The common forms of this class are tortoise, lizard, and snake. Some facts. ओके, बघायची जी कॅरेक्टरिस्टिक आहे ते आपण पाहूया. आता नेक्स्ट क्लास कुठला सांगितलेला आहे? रेप्टाइल्स.
ठीक आहे. तर हे ऑलरेडी तुम्हाला आधी थोड्याफार प्रमाणात होऊन गेलेलं आहे, पण पूर्ण क्लासिफिकेशन अॅनिमल्सचं झालेलं नव्हतं. त्यामुळे रेप्टाईल मध्ये येणारे अॅनिमल्स ही तुम्हाला माहिती आहेत. बघा, तर क्लास रेप्टाईल मध्ये येणाऱ्या अॅनिमल्सचं क्लास जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते आपण पाहूया. अकॉर्डिंग टू द कोर्स ऑफ अॅनिमल्स इव्हॅल्युशन, दीज आर द फर्स्ट ट्रू टेरेस्ट्रियल अॅनिमल्स. फर्स्ट ट्रू काय आहे की हे लँड मध्ये राहणारे अॅनिमल्स आहेत. ओके, जमिनीवरती. सो दीज आर द कोल्ड ब्लडेड अॅनिमल्स. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, दे क्रीपिंग ऑन द लँड. ते काय करतात, लँड वरती क्रीपिंग करतात. जर पाहिलं पुढे तुम्ही तर, ओके, द नेक इज प्रेझेंट बिटवीन हेड अँड ट्रंक. जर तुम्ही इथं हेड आणि ट्रंक पाठीमागचा साइड आहे त्याच्यामध्ये काय आहे, द नेक इज प्रेझेंट बिटवीन हेड अँड ट्रंक. हेडच्या आणि ट्रंकच्या मध्ये त्यांचं नेक प्रेझेंट आहे. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, एक्सटर्नल इयर इज अब्सेंट. इथं जर तुम्ही पाहिलं तर त्याला इयर जे आहेत, कान आहेत, ते अब्सेंट आहेत. Their skin is dry and scaly. फॉर एक्झाम्पल, बघा इथे तुम्हाला दिलेले आहेत लिझार्ड. एक्झाम्पल दिलेले वोल्ड लिझार्ड. Although animals like the gharial and the बघा, आता ह्याच्यामध्ये जे काही अॅनिमल्स आहेत ते कशामध्ये येत नाहीत तेही इथं सांगितलेले आहेत की रेप्टाईल मध्ये, अँफेक्सेस मध्ये. मग आपण ते अॅनिमल्स आहेत ते कशामध्ये आहेत ऍक्च्युली ते आपल्याला पाहिजे. crocodile live in water as well as on the land, they are not classified as amphibians. These animals आता अँफिबियन्स मध्ये आपण काय म्हणतो की अँफिबियन मध्ये जे अॅनिमल्स आहेत ते वॉटर मध्ये पण लिव्ह करतात आणि लँड मध्ये पण लिव्ह करतात. पण आता इथे क्रोकोडाईल जर पाहिलं तर ते वॉटर मध्ये पण राहतात आणि लँड वरती पण येतात. ओके, मग हे अॅनिमल्स आहेत ते अँफिबियन्स आहेत की नाही हे फॅक्टर मोस्ट इम्पॉर्टंट इथं सांगितलेले आहेत. बघा, are included under class Reptilia because, unlike the amphibians and like the reptiles, they have scales on their body and breathe through their lungs only. बघा, आता हे जे अॅनिमल्स आहेत, आता कॉर्पोरेट जे सांगितलेलं आहे बघा, तर ते काय सांगितलेले रेप्टाईल मध्ये प्रेझेंट आहेत. का रेप्टाईल मध्ये प्रेझेंट आहेत? जरी अँफिबियन्स मध्ये वॉटर मध्ये आणि लँड मध्ये जर अॅनिमल्स राहत असतील तर आपण काय म्हणतो अँफिबियन्स. पण हे जे अॅनिमल्स आहेत ते वॉटर मध्ये आणि लँड मध्ये पण येतात. पण यांची जर कॅरेक्टरिस्टिक पाहिली तर रेप्टाईल क्लास प्रमाणे आहेत. तर याच्यामध्ये यांना लंग्स प्रेझेंट आहेत, त्याचप्रमाणे यांना स्केल्स प्रेझेंट आहेत, म्हणून हे अॅनिमल्स रेप्टाईल मध्ये येतात. These animals also do not need to lay their eggs in water, unlike the amphibians. Class Aves. These are warm-blooded animals, that is, homotherms. Homotherms are animals who can maintain their body temperature constant. These vertebrates are completely adapted to their aerial mode of life. Their body is spindle-shaped to minimize air resistance during flight. Their forelimbs are modified into wings. Digits are covered with scales and bare claws. Exoskeleton is present in the form of feathers in these animals. Neck is present between the head and the trunk. Their jaws are modified into beaks. Birds like peacock, parrot, pigeon, duck, penguin, etc. are all included under this class. ओके, नेक्स्ट क्लास पाहूया ॲव्हेज. त्या ॲव्हेज क्लास मध्ये जे कॅरेक्टरिस्टिक आहेत ते पाहूया आपण इथे. These vertebrates are completely adapted for the aerial life. Aerial life means जे हवेमधलं लाईफ असतं किंवा जमिनीवरचं जे लाईफ असतं त्या अॅनिमल्स या क्लासमध्ये हे अॅनिमल्स येतात. ओके, these vertebrates are completely adapted for the aerial life, not aquatic life. Okay, the second characteristic, these are the warm blooded.
म्हणजे ह्यांचं जे ब्लड आहे ते वॉर्म आहे. ॲक्वॅटिक ॲनिमल्स मधले कोल्ड ब्लडेड केलेलं आहेत, तर ॲब्स क्लास मधले जे ॲनिमल्स येतात त्यांचं जे ब्लड आहे ते वॉर्म ब्लडेड ॲनिमल्स आहेत. ओके, दे कॅन बी मेंटेन्स द बॉडी टेम्परेचर कॉन्स्टंट. आता एरियल लाईफ मध्ये जेव्हा ॲनिमल्स येतात तेव्हा काय होतं, तर टेम्परेचर कॉन्स्टंटली चेंज होत असतं, पण त्यांचं जे बॉडी टेम्परेचर आहे ते टेम्परेचर ते कॉन्स्टंट ठेवतात. ओके, so they can be maintains their body temperature constant. Next characteristic, their body is the spindle shape to minimize the air resistance during the flight. ओके, आता तुम्ही aquatic animals जेव्हा पाहता तर त्यांची ही बॉडी स्पिंडल शेप आहे. मग ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहेत ते स्पिंडल शेपचा यूज काय होतो, तर वॉटर रेजिस्ट करण्यासाठी होतो. पण ह्या क्लासमध्ये ज्या ॲनिमल्सचा शेप आहे तो स्पिंडल शेप आहे, तर या स्पिंडल शेपचा यूज काय होतो, जे एअर प्रेशरने एअर येत असतं त्याला रेजिस्ट करण्याचं काम ही स्पिंडल शेप बॉडी आहे ती करत असते. ओके, लक्षात घ्या, दोन्हीकडे पण कॅरेक्टर सेम तेच आहे, पण ह्या क्लासमध्ये येत आहे तेव्हा काय होतं, तर ह्या जे आहे ते एरियल लाईफ आहेत त्यामुळे हे इयर रेजिस्ट करण्याचं काम करतं. ओके, आता वॉटर मध्ये जर स्पिंडल शेप सांगितलं तर वॉटर रेजिस्ट करण्याचं काम सांगतं. ही कॅरेक्टरिस्टिक लक्षात ठेवायची. ओके, आता नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक काय आहे, द एक्झोस्केलेटन इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ द फिदर्स. ह्याचं जे स्केलेटन प्रेझेंट आहे ते फिदर मध्ये सुद्धा स्केलेटन प्रेझेंट आहे, लक्षात घ्या. So here the characteristic is exoskeleton is present in the form of the feathers. Okay, jaw are modified into the beak. त्यांची जी चोच आहे त्याच्यामध्ये जॉ मॉडिफाय झालेला आहे. ओके, फॉर एक्झाम्पल पिजन. आता तुम्हाला अजून भरपूर एक्झाम्पल दिलेले आहे त्याच्यामध्ये. आता इथे काय तुम्ही पाहिलेले त्याचे एक्झाम्पल. Penguin, etc. are class. Parrot, pigeon. Class Mammalia. These are the animals. Three glands to produce milk to nourish their young ones. Their exoskeleton is in the form of hair or fur. The body of mammals is divided into head, neck, trunk, and tail. Their digits have nails, claws, or hooves. The common examples of this class are bat, dolphin, elephant, kangaroo, and human beings. Some facts. Although whale and walrus live in ocean, they are included under class Mammalia due to characters like 1. Warm-blooded animals, 2. Presence of mammary glands, and 3. Directly give birth to their young ones. ओके, बघा आता इथे सम फॅक्ट्स मध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे. हे जे ॲनिमल्स आहेत ते ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहेत, वॉल अँड वॉलरस. तर याच्यामध्ये हे दोन्ही ॲनिमल्स मॅमेलिन या क्लासमध्ये काय येतात बघा. याच्यामधलं सगळ्यात मोस्ट कॅरेक्टरिस्टिक पाहिल्यानंतर तर तुमच्या लक्षात येईल, तर जे मॅमेलिन क्लास आहेत त्याच्यामधलं ॲनिमल्स वॉर्म ब्लडेड ॲनिमल्स आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक आहे मेमरी जी ग्लँड आहे. आता ही मेमरी ग्लँड ह्या दोन्ही ॲनिमल्स मध्ये प्रेझेंट आहे. जरी वॉटर मध्ये लिव्हिंग करत असतील तरी ह्या ॲनिमल्स मध्ये मेमरी ग्लँड प्रेझेंट आहे, म्हणून हे मॅमेलिन क्लास मध्ये येतात. त्याच्यानंतर जे नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक आहे ती काय दिलेली आहे बघा, डायरेक्ट गिव्ह N1 ब्रीथ, म्हणजे ते स्वतः ब्रीथ बेबीला ब्रीथ करतात, म्हणून हे जे आहे presence of mammary glands, मॅमेलिन मध्ये. and 3. Directly give birth to their young ones. Always remember. बघा आता याच्यामध्ये आपण कॅरेक्टरिस्टिक पाहूया मॅमेलिनची, जो लास्ट राहिलेला आहे. जो लास्ट क्लास आहे मॅमेलियन. आता मॅमेलियन मध्ये काय सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक आहे तर लक्षात ठेवायचे, तर याच्यामध्ये जी कॅरेक्टरिस्टिक आहे ते
मेमरी ग्लँड प्रेझेंट आहे. ओके, की हे मेमरी ग्लँड काय करते, जेव्हा बेबी ग्रोथ होते तेव्हा मिल्क देण्याचं काम या मेमरी ग्लँड मधून केलं जातं. सो in this class animals, presence of the mammary gland is typical character of the mammalians, the most important characteristic of the mammalian glands. Second, these are the warm blooded. ह्या क्लास मधले अॅनिमल्स आहेत ते वॉर्म ब्लडेड आहेत. बॉडी इज डिवायडेड इन टू द हेड, नेक अँड ट्रंक. ओके, हेड, नेक अँड ट्रंक and tail. Okay, exoskeleton is from the hair or fur. मॅडम हा 7 7 वाजले का? ओके, हे लास्टच आहे कॅरेक्टरिस्टिक. आता इथे संपलेलंच आहे आपला टॉपिक लास्ट. एक्झोस्केलेटन इज द फॉर्म ऑफ द हेअर अँड फर. आता तुम्ही पाहता की बॉडीवर आपल्या काय आहेत, हेअर प्रेझेंट आहेत, लक्षात घ्या. ओके, सगळ्यांना टॉपिक समजला का? आपला टॉपिक फिनिश झालेला आहे. आज ह्याच्यावरचे एक्सरसाइज आहेत ते कम्प्लीट करायचे आहेत. टॉपिक समजलाय सगळ्यांना? येस और नो? येस. ओके, ठीक आहे. 7 o'clock झालेत. मी लेक्चर फिनिश करते. थँक्यू सांगितल्याबद्दल. ओके, हॅव अ ग्रेट डे.